अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचे बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल इयत्ता 10वीची 100% निकालाची परंपरा, अनुभवी व तज्ञ शिक्षक आणि मार्गदर्शक स्टाफ, शास्त्रीय संगीत आणि हार्मोनियम वादन, शास्त्रीय नृत्य, योगशास्त्र, विविध प्रकारचे मार्शल आर्ट खेळांची राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील निवडीसाठी तयारी करून घेणारी शाळा, शालेय सहली आणि विविध ठिकाणांना क्षेत्रभेटी, अद्ययावत व प्रशस्त खेळाचं मैदान, आधुनिक व सुरक्षित वाहतूक व्यवस्था, संपूर्ण वायफाय कॅम्पस, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाद्वारे निर्धारित NCERT पूर्व प्राथमिक अभ्यासक्रम, आंतरराष्ट्रीय स्तराचा अभ्यासक्रम, कोडिंग आणि संगणकीय कौशल्य, डिजिटल क्लासरूम, लीड अंतर्गत राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा आणि मार्गदर्शन वर्ग. आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी संपर्क अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचं बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल, अप्रतिम नगर, सापळेबाग, जानवली, कणकवली. मोबाईल 940492 1648 आणि 7841 83 18 96. म्हणजे आमच्या इकडे आपण होतो ना लाख रांगोळी, त्याची लाख आम्हाला आणि रांगोळी तुम्हाला त्याच्यामुळे करू नका. शिवसेना आज तुम्ही ठीक आहे बंद्या वगैरे बघू, पोलिसांना सुद्धा मी सांगतो तुम्हाला, तुम्ही सुद्धा जनतेचे पोला आहात. आपल्या डोळ्यात देखत आपल्या जनतेचे जर मोठे पाडून मोठे फरक सरकार आपल्याला विकास म्हणणार असेल तर आता विकास मी तरी काय म्हणणार असेल आणि तसा विकास होऊ देणार. त्याच्यामुळे तुम्ही मजबूत राहा. ज्या काही अडला बिट्टा आहे ही काही हुकुमशाही नाहीये. हुकुमशाही जर लादण्याचा प्रयत्न केला तर हुकुमशाही तोडून मोडून टाकेल, मार्ग पेटवून आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.